अस्सलाम वालेकुम गाइज, वेलकम टू रोजमेन व्लॉग्स। आज मी सगळं कोकणी जेवण बनवत होतो, म्हणून मी सोचलो आजचा माझा व्लॉग मी डेडिकेट करताय माझ्या कोकणी माणसांना। आज माझी दिवसाची सुरुवात झाली डिटॉक्स वॉटर पिऊन। समरला मी नाश्ता दिलो, त्याच्या बाद मी आणि माझी भाभी बनवत होत्या बीटरूटचा डोसा आणि मोप यम्मी होता, लस्सी बनवल्या तर सोबत। त्याच्या बाद मी लागलो जेवणाला आणि आज आम्ही बनवत होतो डाळ बी, काही माणसं त्याला आमटी बोलतात। आणि ही होता आजचा आमचा लंच, जी की मोप यम्मी होता। त्यासाठी बनवत होतो आंबेरीची चटणी। त्याच्या बाद मी घेतलो पीठ मलियाला। आज आमच्या घरच्या माणसाची डिमांड होती की आज चावडाची रोटी खायची आणि बघू शकता काय फुगवायलंय माझ्या रोटीला। फायनली आमच्या रोटी बुजून जाईल। मग समरला लागली होती भूक, मम्मी त्यांच्यासाठी बनवलो कॉर्न। त्याच्या बाद मी बनवत होतो चण्याच्या डाळीचं पोलं। ही होता आजचा आमचा डिनर। सो गाईज, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग। Thanks for watching.